उन्हाळा म्हटलं की ट्रिप ही आलीच. तशीच आम्ही सगळ्यांनी मिळून ही एक ट्रिप काढलेली. हे आमच्या मामाचं फार्म हाऊस आहे. आम्ही शेतात पायदळ पायदळ रस्त्याने जात होतो. तेव्हा आम्ही थकून गेलेलो आणि ही पायदळ पायदळ मागे राहिलेले लोक. या प्रकारे आमच्या मामाच्या शेताच्या साईडने हा फार्म हाऊस आहे. त्या फार्म हाऊसमध्ये आम्ही गेलेलो. तिथे आम्ही खूप मस्ती केलेली. पाण्याचा डॅम्प आहे. खूप सुंदर असे पेंटिंग इथे केलेली आहे. या प्रकारे आमच्या बच्चूंनी पण खूप छान एन्जॉय केलेला आहे. हे बघा, पाण्यामध्ये खूप मस्ती वाटत होती त्यांना. पाण्याच्या बाहेर काढलं तर सगळेजण रडत होते. ही आमची श्री आहे, मटकू. पाण्याच्या बाहेर काढलं तर खूप रडायला लागली. हे आमच्या ताईच्या मुली, एक शीतलची आणि एक सोनूताईची मुलगी आहे. एकीचं नाव हिताश्री आहे, एकीचं नाव अधीरा आहे आणि ही माझ्या दादाची मुलगी आहे श्री. या प्रकारे हे आमचे मामे भाऊ खूप मस्ती करायचे. या सगळ्या ओल्यासुद्धा झालेल्या. मस्त या डॅम्पमध्ये आंघोळसुद्धा केली. या बघा कशा मस्ती करत आहे. खूप मजा वाटत होती यांना. एकमेकीला ढकलणं, पाणी सोडणं. हे बघा, त्यांच्या मम्मीसुद्धा यामध्ये मस्त एन्जॉय करत आहे आपापले बाळ घेऊन. मी फक्त फोटो काढले. ज्या प्रकारे आमची श्री बटरफ्लाय या पोझिशनमध्ये पाण्यामध्ये पोहत आहे. खूप मजा वाटत होती सगळ्यांना. बघा कशा मस्ती करून राहिलेल्या आहे. मजा करण्याचे दिवस होते. उन्हाळा म्हटलं की मज्जा आली. सगळ्यांना सुट्ट्या, सगळेजण एकत्र. या प्रकारे छान अशी एन्जॉयमेंट झाली. खूप मजा आली. खूप छान अशी पेंटिंग इथे केलेली आहे वॉटर पार्कसारखी. या प्रकारे खूप छान अशी पेंटिंग आणि डॅम पण खूप छान आहे. छोटा आहे पण छान आहे. आम्ही खूप लेट गेलेलो त्यामुळे आम्ही जास्त काही एन्जॉय केलेला नाही. कुठेही म्हटलं तरी पहिलं तर मी फक्त पाय डुबून बसलेली. या प्रकारे जिजूंनी पण आंघोळ केली. सगळ्यांनी स्वतःचा एन्जॉय करून घेतला. मामे भाऊ तर इतके पोहले की पाण्यातून बाहेर निघायला तयार नव्हते. या प्रकारे ही आमची सोनूताई आहे. ही आहे हर्षू आणि हा आहे माझ्या दादाचा मुलगा. खूप एन्जॉय केली. याचं नाव आहे आर्यन. हा आहे माझा मामे भाऊ. खूप मस्ती केली. ही आमची श्रीला पैसायचं होतं पाळण्यावर कोणी नेत नव्हतं तर रडत रडत आली. हे आहे गार्डनिंग इथे केलेली. हर्षूला पण पाळण्यावर बसायचं आहे. सगळेजण पाळण्यावर बसण्यासाठी एवढे आतुर झालेले आहे. इथे हे मस्ती. यांना बाहेर निघा म्हणायचं तरी निघाले नाही बाहेर. खूप मस्ती. पाण्याच्या बाहेर निघा रे पण कोणी ऐकायला राहिले नव्हतं. आम्ही नंतर निघतोच करत होतो. बघा एकमेकांना कशी करत आहे मूर्ख. खूप एन्जॉय केला. या प्रकारे खूप असा एन्जॉय केलेला. हे फार्म हाऊस छोटंच आहे. केळझर रोडवर आहे. सगळ्यांना एवढी थंडी लागलेली होती. आमच्या श्रीला तर खूप थंडी लागली होती आणि तिचे कपडे पण नव्हते जास्त. एवढी थंडी करत होती तरी तिचा पाण्यामध्ये चलत चालू होतं. या प्रकारे आम्ही थोडे फोटोशूट केले आणि या प्रकारे आमचा एन्जॉयमेंट इथे थांबलेला आहे. या प्रकारे खूप मोठी बिअरचा फोटो लागलेला आहे. श्रीला तर खूपच भीती वाटायची होती या बिअर. या प्रकारे आम्ही खूप छान एन्जॉय केला. वाव, हॅपी मोमेंट इन माय लाईफ. बेस्ट मोमेंट, enjoyful moment in my family. Thank you guys. Like, share and subscribe my channel.